लेंगे चुनाव के मौके पे राम का नाम, राम मंदिर बनाने का शिवसेना ही करेगी काम, अशा जय घोषा मध्ये राम जन्मभूमी अयोध्या येथे शिवसैनिक मोठ्या उत्साहात व जल्लोषात दाखल झालेले आहेत. पाहूया सविस्तर वृत्त. राम मंदिरासाठी महाराष्ट्रातील हजारो शिवसैनिक अयोध्या नगरीत दाखल झाले असून जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी, शिवसेना जिंदाबाद आदी घोषणांनी श्रीराम जन्मभूमी शिवसैनिकांनी दणाणून सोडली आहे. उत्तर प्रदेश शिवसेनेनेही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्रातील शिवसैनिकांचे जंगी स्वागत केले. संपूर्ण अयोध्या नगरी भवानीमय झाली असून शिवसैनिकात मोठा उत्साह दिसून येत आहे. शरयू नदी तीरावरील घाटावर सायंकाळी उद्धव ठाकरे हे महाआरती करणार असून संपूर्ण घाटावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. घाट सजवला असून हे नयनरम्य दृश्य लक्ष वेधून घेत आहे. सायंकाळची शरयू घाटावरील महाआरती व्हीएम न्यूज मराठी आपल्यासाठी घेऊन येत आहे. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलेल्या आवाहनानुसार आज श्रीराम मंदिराच्या मुद्द्यावरून शरयू नदीच्या काठी असंख्य शिवसैनिक त्याचबरोबर हिंदू भक्त या ठिकाणी राम भक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दाखल झाले होते. माननीय पक्षप्रमुखांच्या आदेशांमुळे सातारा जिल्ह्यातूनच नव्हे तर तमाम महाराष्ट्रामधून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शिवसैनिक आलेले आहेत आणि निश्चितच शिवसैनिकांना या ठिकाणी ऊर्जा मिळाल्यानंतर शिवसेने पक्षप्रमुखांच्या आदेशानुसार पहिले मंदिर
फिर सरकार या उक्तीप्रमाणे आता मंदिर निर्माणाला चालना मिळेल. त्याचबरोबर या ठिकाणी शरवी नदीच्या काठी तमाम या ठिकाणी जमलेल्या शिवसेना पक्षाच्या सर्व प्रमुख आजी माजी कार्यकर्ते पदाधिकारी यांना देखील मोठ्या उत्साहानं या ठिकाणी राम मंदिर पुनर्निर्माणासाठी या ठिकाणी आता यावं लागलेलं आहे. आणि निश्चित पुन्हा पक्षप्रमुखांनी जर आवाहन केलं तर महाराष्ट्रातीलच नव्हे तर तमाम हिंदुस्थानातील सर्व शिवसैनिक या ठिकाणी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एकवटतील आणि हे राम मंदिर निर्माणाचं काम शिवसेना हाती घेतल्याशिवाय राहणार नाही असा उत्साह आणि विश्वास आम्हाला या ठिकाणी वाटतोय. जय हिंद जय महाराष्ट्र. आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रातूनच नव्हे तर अयोध्येचे स्थानिक लोकांनी सुद्धा एक मोठ्या पद्धतीनं स्वागत केलं. या ठिकाणी राम मंदिर कसल्यापर्यंत उभारणारच अशा पद्धतीचं घोषणा संपूर्ण तमाम म्हणजे शिवसैनिक आणि रामभक्तांनी या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी आधी मंदिर आणि मग सरकार अशा पद्धतीच्या लोकांच्या घोषणांनी एक वातावरण प्रभुरामचंद्रमय होऊन गेलं होतं.